गोंयांत लागीं लागीं सगळ्या वाठारांनी बिबटे. लोकवस्तीत येवपी बिबट्यांचे अस्तित्व दिसताच लोकांचो बोवाळ जाता. उपरांत रानां खाते धरता. दिवचले धबधब्यारूय धरलो. फाटले कांय दीस तो थंयची सुणी व्हरतालो. हे खूप धोकादायक आहे, कारण लहान मुलं पण फिरत असतात. आम्ही आता जवळजवळ 5-6 वर्ष झालं इथं राहतो, कारण आम्ही असं कधी बघितलं नव्हतं. जेव्हापासून कुत्रं गेलं ना, तेव्हापासून भीती वाटते, कारण लहान मुलं खेळतात. कधी मुलांना जर काय केलं तर काही करू शकत नाही, म्हणून खरं तर सावधानी बाळगायला हवी. अजून पण किती आहेत काय माहीत नाही. मागीर आमचे शेजारी आसा यांचे कारंडे म्हणून त्यांचो कुत्रो एक आसलो. त्याने 2 दीस पयलीं खाल्ले आणि आमचे भुरगे सुद्धा खेळतात आणि ते डेंजरस आसा आमच्या खातीर. आम्ही इकडं काय झालं, परवा दिवशी रात्री आमच्या बाजूच्या पडोशीच्या कुत्र्यांना रात्री गायब झाली. आम्ही 2 दिवस हुडकलो तर त्याच्या काय कुठे गावलं नाही आहे. त्याच्यानंतर बघितलं 2 दिवसानंतर आमच्या पाठीमागे एक पाईपलाईन गेलेली आहे. त्या पाईपलाईनच्या पाठीमागे त्याच्या डेड बॉडी सापडली आम्हाला. नंतर आम्ही काय केलं, ते प्रभाकर करकंडे म्हणून आमच्या बाजूला राहतात, त्यांनी आम्ही सगळे मिळून फॉरेस्टमध्ये कंप्लेंट केलं. फॉरेस्टमध्ये कंप्लेंट केल्यानंतर त्यांनी आल्यानंतर इकडे सगळं सर्वे करून घेतले. सर्वे केल्यानंतर त्यांनी संध्याकाळी आणून इकडे एक पिंजरा गाठले ते बिबट्याला पकडायला. पिंजरा गाठल्यानंतर आम्ही एक कुठं तर एक कुत्र्याला आणून तिथे ठेवलं. परवा दिवशी रात्री काय आलेले नाही ते. नंतर काल रात्री काय झालं, 12 वाजताच्या सुमारास ते आवाज आल्यानंतर आम्ही कोण तिकडे गेलो नाही. सकाळी 6 वाजता जाऊन बघितल्यानंतर ते तिथे पिंजऱ्याच्या आत ते सापडलेली होती.